तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आज या ठिकाणी आढळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आढळे यांनी तो लॉन्च मार्च ठेवलेला आहे. त्या लॉन्च मार्चसाठी आमच्या भारतीय जनता पक्ष दोडामार्ग तालुक्याच्या वतीनं आम्ही पाठिंब्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. आपल्याला माहिती आहे की 2023मध्ये मी आणि माझे मित्र राजन म्हापशेकर हे जिल्हा परिषद सदस्य झालो आणि त्याचवेळी आम्ही राणेसाहेबांची भेट घेतली. त्यावेळी राणेसाहेब उद्योग मंत्री होते आणि त्यावेळी आम्ही राणेसाहेबांकडे काही अटी घातल्या त्यावेळी आणि राणेसाहेबांनी त्यावेळी औद्योगिक क्षेत्र आढळे हे घोषित केलं आणि वर्षभराच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी जमिनीची खरेदी पण झाली. लोकांना चांगल्या प्रकारे दर देऊन खरेदी न कोणाचा विरोध होता त्या ठिकाणी खरेदी झाली. परंतु आता 10 वर्ष झाली त्या ठिकाणी आणि 10 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी ज्या प्रकारे उद्योग आले पाहिजेत आणि लोकांना चांगल्या प्रकारचे युवकांना म्हणा किंवा युवतींना आणि या ठिकाणी चांगले उद्योजक व्हावेत या दृष्टीने आम्ही त्याकडे अट घालून त्या ठिकाणी ती औद्योगिक क्षेत्र आम्ही घोषित करण्याचं राणेसाहेबांना सांगितलं आणि त्याप्रमाणे राणेसाहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी MIDC मंजूर झाली. परंतु ज्या प्रकारे राणेसाहेबांची नंतर सत्ता गेल्यामुळे म्हणजे महाराष्ट्र सरकारची सत्ता गेल्यामुळे ते 5 वर्ष गेली आणि आताची 5 वर्ष म्हणून एकूण 10 वर्ष कोणत्याही प्रकारचा त्याप्रमाणे उद्योग येणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे आढळीतील लोकांनी ज्या लोकांनी जमिनी दिल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कृती समिती स्थापन केलेली आहे त्या लोकांनी लॉंग मार्च ठेवलेला आहे आणि हा लॉंग मार्च ठेवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी असलेली तरुणी म्हणा किंवा जे गोव्यामध्ये जातात त्यांना कुठेतरी या ठिकाणी नोकरी मिळाव्यात या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे आणि त्यांना आमचा पूर्ण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष दोडामार्ग तालुका आम्ही त्यांना पाठिंब्यासाठी आज या ठिकाणी जमलेलो आहोत. तालुक्यामध्ये मान्य राणेसाहेबांच्या आशीर्वादाने कृपेने म्हणा MIDC जाहीर झाली आणि जवळपास 720 एकर जागा सुद्धा MIDC ने एक्वायर केली. असं असताना सुद्धा गेले जवळपास 10 वर्ष कधी साहेब नाही खरं 10 वर्ष ही आढाडी MIDC विकसित होऊ शकली नाही. आम्ही बघतोय महाराष्ट्रात एवढ्या MIDC जाहीर झाल्यात. अगदी प्रत्येक MIDC 4 ते 5 वर्षात विकसित झालेली आहे. आज गेले 4 वर्ष त्या MIDC मध्ये नुसतं रस्त्याचंच काम चालू आहे. बाकी उद्योग व्यवसाय कितीतरी येणारे सगळे म्हणतात प्लॉट डेव्हलपमेंट ते झालं नाही अजून. त्यांनी प्लॉट वाटप सुद्धा अजून व्यवस्थित त्यांचं झालं नाही. मुळात आमचं असं म्हणणं आहे की MIDC मध्ये किमान 10 ते 15% 20% जागा ह्या स्थानिक लोकांसाठी हे ठेवाव्यात, कंपल्सरी ठेवल्या पाहिजेत. कारण आज जरी आमच्याकडे उद्योजक तयार नसले तालुक्यात आमच्या नसले असतील तरी भविष्यात जे उद्योजक तयार होतील त्यांना जागा मिळाल्या पाहिजेत तिथं आणि त्यांना उद्योग तिथं उभारता आले पाहिजेत. म्हणून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही एकदा उद्योग मंत्री सामंत साहेबांना भेटायला गेलो होतो आणि आम्ही सामंत साहेबांना भेटलो होतो सरकारच्या ह्याच्यात आणि त्यांना रिक्वेस्ट केली होती किमान 10 ते 15% जागा या स्थानिकांसाठी तुम्ही MIDC मध्ये हे ठेवा आणि त्याचा दर सुद्धा कमी ठेवा. कारण जवळपास आज 1,28,000 रुपये समथिंग रेट काढलेला आहे त्याने गुंठ्याचा आणि हा स्थानिक उद्योजकांना 1,28,000 रुपये रेट हा खूप जास्त आहे खरं तर. पण त्याच्यात किमान सबसिडी 50% सबसिडी स्थानिक उद्योगांसाठी द्यावी जेणेकरून आता आमचे जे नवीन तरुण आहेत ते वेगवेगळ्या शिक्षण घेऊन त्या MIDC मध्ये उद्योग व्यवसाय करतील आणि खऱ्या अर्थाने दोडामार्गमध्ये उद्योजक निर्माण होतील आणि स्थानिकांना रोजगार देतील. हा MIDCचा विषय करत असताना दुर्दैवाने म्हणावं लागेल की दोडामार्ग तालुका निर्माण होऊन सुद्धा आज किती जवळपास 20 वर्ष होऊन गेली. आज दोडामार्ग तालुका शापित असल्यासारखी प्रकार झालेला आहे. मग तालुका निर्माण होऊन 20 वर्ष झाली तरी अजून व्यवस्थित कार्यालय नाही आहे, व्यवस्थित स्टाफ मिळत नाही आहे. लक्षात घ्या, आज MIDCच्या बाबतीत तोच विषय आहे
इथं कुठल्याच प्रकारचा उद्योग दोडामार्ग तालुक्यामध्ये येत असताना किंवा एखादी सुखसोयी मिळत असताना स्थानिकांना त्या मिळताना या अनंत अडचणी निर्माण होतात. ह्याला का कोण जबाबदार आहे आम्हाला आता सांगता येणार नाही, परंतु तुम्हाला सुद्धा माहीत असलं पाहिजे. कारण इतर भागात इथं ज्यावेळी जिल्ह्याभरात किंवा इतर राज्यात ज्यावेळी विकसित होतं स्थानिक नेतृत्व एवढ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून तिथं सगळे उद्योजक उद्योग निर्माण करून घेऊन जातात. लक्षात घ्या, आज इथल्या MIDCच्या बाबतीत बोलताना सुद्धा हाच प्रकार होतोय की इथं आता गोवा केंद्र सरकारने आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला एक 50 एकर जागा घेतलेली आहे महाराष्ट्र शासनाकडे घेतलेली आहे. आणि ते जर रिसर्च सेंटर जे आयुष रिसर्च सेंटर होणार आहे तर ते जर निर्माण झालं तर किमान 150-200 तरुणांना रोजगार मिळाला असता. खरं तर आज पेडण्यामध्ये जे आयुष मंत्रालयाचं ते एवढं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे ते इथं होणार होतं, परंतु ते हॉस्पिटलात गोव्यात झालं, पण त्याचं रिसर्च सेंटर इथं जरी झालं असेल. आज सह्याद्रीच्या खोऱ्या कपाऱ्यात कितीतरी हे मिळतात, औषधं मिळत आहेत की वनौषधी, आणि इथले कितीतरी स्थानिक वैद्य ती औषधं लोकांना देतात आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने उपयोग सुद्धा होतोय. त्यांना कुठेतरी संधी मिळाली असती तिथं आणि या लोकांना सुद्धा तिथं उद्योग मिळाला असता. त्यामुळे लवकरात लवकर आढाळे MIDC निर्माण झाली पाहिजे तिथं सगळ्या सुखसोयी मिळाल्या पाहिजे आणि तिथं उद्योग लवकरात लवकर चालू झालं पाहिजे. आणि ते होत नाहीत म्हणून आढाळी MIDC साठी आढाळी औद्योगिक क्षेत्र विकास समिती आढाळी यांनी एक लॉंग मार्च काढलेला आहे. त्याला भारतीय जनता पार्टी दोडामार्ग तालुक्याच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा देतो आहोत. आम्ही त्याच्यात सहभागी होणार आहोत. कारण जरी आज सरकार जरी आमचं असलं तरी जर आपल्या सरकारकडनं एखादी गोष्ट उशिरा होत असेल तर त्याला आम्ही निश्चितपणाने पाठिंबा त्या गोष्टीला देणार नाहीये. तर त्याला निश्चितपणाने जरी आपलं सरकार असलं तर सरकारच्या विरोधात सुद्धा मोर्चामध्ये आम्ही सहभागी व्हायला हरकत करणार नाही. सरकारनं आम्ही लोकांबरोबर आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे आमच्या या औद्योगिक विकास समितीला या लॉंग मार्चसाठी आमचा पाठिंबा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.